आज येताना मी पहिले काळजी घेतली की या रस्त्याला मी सीआरएफ मध्ये मंजूर करून दिलेला आहे, त्याचं काम आता लवकरच सुरू होईल। आणि मी जे वचन दिलं होतं इथल्या जनतेला आणि तानाजीला ते पूर्ण झालं, याचा मला मनापासून आनंद आहे। विशेषतः वाशी हिंगोली जिल्ह्यामध्ये 13 कामं मंजूर होती, त्याची किंमत जवळपास 6,000 कोटी रुपये होती, त्यापैकी 6 कामं पूर्ण झालेली आहे आणि 7 कामं प्रगतीपथावर आहे। आज वाशिम ते पांगरे याचं चौपदरीकरण झालंय। मला खूप आनंद आहे की आताच आपण कॉन्ट्रॅक्टरचा सत्कार केला आणि तुम्ही जेव्हा सगळेजण म्हणता तेव्हा कॉन्ट्रॅक्टरनी चांगलं काम केलं याचा मला अतिशय आनंद आहे। मी कॉन्ट्रॅक्टरचं आणि अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो। आता जे आपले पालकमंत्री असं म्हणाले अब्दुल सत्तार साहेब की नेत्यांना मी ते मी नेत्यांबद्दल नसं बोललो, पण जे कॉन्ट्रॅक्टर बरोबर काम करणार नाही ही आपल्या देशाची संपत्ती आहे आणि त्या संपत्तीचे मालक माझ्यासमोर बसलेले आहे। ही तुमची संपत्ती आहे आणि मला आपल्या आशीर्वादाने गेल्या 7-8 वर्षामध्ये 50 लाख कोटी रुपयाची कामं करण्याची संधी मिळाली आहे। आणि 50 लाख कोटी रुपयाची कामं केली असली तरी एकही कॉन्ट्रॅक्टरला कधी माझ्याकडे कॉन्ट्रॅक्ट मंजूर करण्याकरता घरी येण्याची गरज पडली नाही। पण एक गोष्ट खरी आहे की खराब काम झालं का मग मात्र मी त्याला कधी सोडलं नाही। देशातली एक नामांकित कंपनी आहे, त्यांनी जबलपूर ते सतना कॉन्क्रीट रोड बांधला होता, त्याला क्रॅक गेल्या। मी त्या कंपनीला, त्याचं नाव मोठं आहे, नाव नाही घेत कारण उगीच बदनामी होते, त्याला पूर्ण रोड उखडायला लावला आणि एवढ्या शिव्या दिल्या की गर्मीच्या दिवसात त्या अध्यक्षाला घाम फुटला होता। मी म्हणलं ह्या देशाच्या जनतेचा पैसा याद राखा म्हणलं तुम्ही। तेव्हा मला आज आनंद आहे की हे चांगलं काम झालं याचा विशेष रूपाने आनंद आहे। एक मात्र इथं शनी आहे ते म्हणजे ज्या ठिकाणी 2 राष्ट्रीय महामार्ग तुमचा रस्ता मिळतो, महागाव ना, नाही कुठलं ते गाव, वारंगा फाटा, तर मी वारंगा फाट्याचा रस्ता बंद पडला, त्या कंपनीला टर्मिनेट केलं आणि आता नवीन आमच्या अधिकारी यासाठी आम्ही खूप प्रयत्न केला, इकडनं तिकडनं त्याचा व्हायचा तो जमला नाही आणि आता नवीन टेंडर काढलेला आहे। आणि पुढच्या महिन्यात मी माहूरला रोप वे आणि त्याच्या सौंदर्यीकरणाच्या भूमिपूजना करता येणार आहे, त्यावेळी मी त्यांना सांगितलं की या रस्त्याचं रिपेअर पण करा। माझा घरच्यांची इच्छा आहे माहूरला जायची पण मी जाऊ शकलो नाही कारण मला लाज वाटते की त्या रस्त्यामुळे पुष्कळ बदनामी झाली। पण आता त्याचं टेंडर पण निघालेलं आहे, त्याचं कामही आता रिपेअरचं काम सुरू झालं ना, रिपेअरचंही काम सुरू झालेलं आहे, त्यामुळे मी आता माहूरला येईल तेव्हा हा रस्ता तुम्हाला चांगल्या अवस्थेत मिळेल, त्याचा त्रास होणार नाही याचा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो। त्यामुळे वाशिम ते पांगरे या रस्त्यावर हे तिन्ही रस्ते ज्या ठिकाणी येतात ते जंक्शन देखील इम्प्रूव्ह करण्याबद्दलची सूचना मी दिलेली आहे। यामध्ये कनेरगावला आणि हिंगोलीला बायपास आहे, आज हिंगोलीचा हा जो बायपास मंजूर झालेला आहे, खरं म्हणजे मला याचा खूप आनंद आहे की तुम्हाला मिळालेला खासदार हा महाराष्ट्रातल्या 2-3-4 चांगल्या खासदारापैकी एक खासदार आहे, हेमंत पाटील, आणि त्यांनी हळदीचा विषय मोठा मन लावून घेतलेला आहे कारण कुठेही चिकाटीनी कामाला लागल्याशिवाय होत नाही। तर मी आत्ता हेमंत पाटलांना सुचवलं की या रस्त्याच्या बाजूला सरकारी जागा मला द्या, मी लॉजिस्टिक पार्क बांधतो आणि त्याच लॉजिस्टिक पार्कमध्ये 100 एकर जागा या हळदीच्या क्लस्टर करता देतो। हळदीचं लोणचं असेल, हळदीचं टर्मरिक क्रीम असेल, हळदीचं तेल असेल, हळदीचे मेडिसिन्स असतील, हे सगळे उद्योग त्या ठिकाणी तुम्ही उघडा। आणि हळदीच्या करता प्रसिद्ध असणारा हिंगोली जिल्हा हा केवळ भारतात नाही तर जगाच्या नकाशावर पोहोचा। सध्या जालन्याच्या पोर्टचं उद्घाटन, म्हणजे आम्ही जालन्याला समुद्र आणलेला आहे, मुंबईचा समुद्र जालन्यात पोहोचलेला आहे, पुढच्या महिन्यात ड्राय आणि सॅटेलाइट पोर्टचं भूमिपूजन आहे आणि आता जालन्यातून एक्सपोर्ट इम्पोर्ट सुरू होणार आहे।
त्यामुळे आपली हळद साता समुद्राच्या पलीकडे जगात जाईल आणि या भागातला शेतकरी समृद्ध संपन्न होईल, नक्कीच हे काम यशस्वी होईल असा मला विश्वास आहे। आणि म्हणून त्या ठिकाणी ती जागा मला द्या, मी लॉजिस्टिक पार्क आणि इंडस्ट्रियल क्लस्टर डेव्हलप करून द्यायला तुम्हाला मदत करीन। हे काम जे आहे हे जवळपास 1100 कोटी रुपयाचं आहे आणि हे नक्कीच मला विश्वास आहे की वाशिम ते पांगरे या कामामुळे नक्कीच आपल्याला फायदा होईल। पण हे अकोला वाशिम हिंगोली वारंगा फाटा हे टोटल काम 4500 कोटीचं आहे आणि हे केवळ तेवढ्यापुरतं नाही आहे। मी एक नवीन रस्ता मंजूर केलेला आहे इंदोर ते हैदराबाद, त्यामुळे इंदोर ते मुक्ताईनगर, मुक्ताईनगर ते अकोला, अकोला वाशिम हिंगोली आणि इथून पलीकडे रस्ता जो आहे तो हैदराबाद पर्यंत जाणार आहे आणि त्यामुळे हैदराबाद करता ही चांगली कनेक्टिव्हिटी हिंगोलीला मिळणार आहे, वाशिमला मिळणार आहे। आज मला आनंद आहे की समृद्धी महामार्गामुळे आपली खूप सोय झाली आहे आणि त्यामुळे आज मी ठरवलं होतं, मी ऑलरेडी घोषणा केली आहे की संभाजीनगर ते पुणे असा एक नवीन द्रुतगती महामार्ग समृद्धी महामार्गासारखाच बांधायचा आम्ही निर्णय घेतला। लँड ॲक्वायर्ड सुरू आहे, संपली आहे जवळपास, पुढच्या 3 महिन्यात भूमिपूजन करणार आहे आणि मी तुम्हाला वचन देतो की वाशिमवरून पुणे 3 तासात आणि वाशिमवरून आणि हिंगोलीवरून पुणे 3.5 तासात तुम्ही पोहोचाल असा रस्ता आम्ही बांधू, कारण औरंगाबाद ते पुणे हे 2.5 तासात होणार आहे आणि समृद्धी महामार्ग इथून वाशिमच्या पुढे आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच याचा फायदा होईल। आणि हा जो इंदोर ते हैदराबाद आहे हाही या ठिकाणी इथला उद्योग व्यापार वाढण्याकरता नक्कीच मदत करेल। या रस्त्यामध्ये वारंगा फाट्याचा प्रॉब्लेम ते जंक्शन चांगलं करण्याच्या सूचना मी दिलेल्याच आहेत। अकोला वाशिम हिंगोली या तिन्ही जिल्ह्याला याचा फायदा होईल। वाशिम जिल्हा हा ॲस्पिरंट जिल्हा आहे, म्हणजे देशात जे मागासलेले जिल्हे आहेत सामाजिक आर्थिक शैक्षणिक दृष्ट्या त्या जिल्ह्यामध्ये वाशिम आहे आणि म्हणून मी विदर्भातला असल्यामुळे वाशिम आणि गडचिरोली जिल्ह्याची प्रगती आणि विकास याच्याकडे मी नेहमी सातत्याने लक्ष द्यायचा प्रयत्न करतो, कारण हे जे सामाजिक आर्थिक शैक्षणिक मागासलेले जिल्हे आहेत याचा विकास झाला पाहिजे। काल मला एक संधी मिळाली आणि ती संधी म्हणजे मी नागपूरहून खामगावला हेलिकॉप्टरने गेलो, अमरावतीवरून गेलो दर्यापूरकडनं शेगाववरून वरती आणि तिथून खामगाववरून मग मी नांदेडला। आता मी काही विदर्भ मराठवाडा राजकारण वगैरे करत नाही आहे पण विदर्भात कुठंच हिरवं दिसलं नाही मला। हे पाटणी साहेब तुम्ही समजून घ्या, तुमच्याकडे तर काहीच नाही, जसं टक्कल काढल्यावर जसं दिसत्यावरती एकही बाल दिसत नाही तसा वाशिम जिल्हा दिसला, पाणीच नाही कुठे। आणि जसं नांदेड जिल्हा लागला तसं पाणी दिसलं, सगळीकडे पाणीच पाणी होतं। हिंगोली जिल्ह्यातही आज मी बारक्याने पाहत होतो पाणी दिसलं, पण वाशिम जिल्ह्यामध्ये पुरं टक्कल पडला। आता असं तेल शोधून काढा का त्याची अशी मालिश करा का पुरे काळे केस उगवले पाहिजे। म्हणजे आपण ज्या बॅकलॉगची चर्चा करतो त्याच्यामध्ये जलसंवर्धनाचं काम झालं पाहिजे, धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा, थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा, गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात। आणि आता बऱ्याच ठिकाणी आम्ही पूल बांधले, मी आत्ता पुन्हा सूचना दिली की वाशिममध्ये इकडे ॲस्पिरंट डिस्ट्रिक्ट आहे, प्रधानमंत्र्यांनी आदेश दिला की या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, आता 500 ब्लॉक काढले आहेत शोधून। तर मी आता कलेक्टरांनाही सांगितलं की या जिल्ह्यात जलसंवर्धनाची कामं, ब्रिज कम बंधारा, प्रत्येक ब्रिजचं बंधारात रूपांतर करता येईल तर जिल्हा नियोजन मंडळात, कारण आता मला अधिकार नाही पाण्याकरता पैसे देण्याचे पण मी मदत करतो। आणि आपण NHAI चे अधिकारी कलेक्टर तुम्ही म्हणून काही जिल्हा नियोजन मंडळातून पैसे द्या आणि सगळ्या ठिकाणी ब्रिज कम बंधारे। मी अकोल्यामध्ये पंजाबराव कृषी विद्यापीठात 36 तलाव बांधले, बोरगाव मंजूमध्ये व्हेटरनरी युनिव्हर्सिटीमध्ये तिथेही पण 4 तलाव बांधले। आज मी आत्ता परभणी विद्यापीठाच्या व्हाईस चान्सलर आणि NHAI च्या अधिकारी आणि कलेक्टरला बसून सांगितलं की परभणीचा बायपास बांधतोय, तुम्ही मला माती द्या, मी जेवढे म्हणाल तेवढे तलाव परभणीमध्ये बांधून देतो पाण्याकरता, ज्याचा उपयोग शेतकऱ्याला सिंचनाकरता होईल। त्यामुळे ब्रिज कम बंधारे,
नदी नाल्यांचं खोलीकरण, जुने तलाव डॅम असेल त्याचं खोलीकरण करून त्याचं वॉटर स्टोरेज कॅपॅसिटी वाढवणं आणि जलसंवर्धनाची कामं घेणं याला पहिल्यांदा प्राथमिकता दिली पाहिजे आणि हे जर केलं तर आपलं मागासलेपण नक्कीच राहणार नाही असा मला विश्वास आहे। अकोला ते मेडशी जवळपास 1100 कोटी रुपये, मेडशी ते वाशिम जवळपास 1300 कोटी रुपये, वाशिम ते पांगरे 1100 कोटी रुपये आणि पांगरे ते वारंगा 1000 कोटी रुपये, यातली जवळपास कामं आता 91%, 90% आणि 77% पूर्ण झालेली आहे। ही सगळी कामं पुढच्या 4 महिन्यात पूर्ण होतील असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो। रिसोड ते हिंगोली हे काम पूर्ण झालेलं आहे 350 कोटी रुपयाचं। त्याचबरोबर NHPWDने 130 किलोमीटर 1103 कोटी रुपयाची कामं प्रगतीपथावर आहे। कोल्हा ते नसरतपूर, नसरतपूर ते बारसगाव सिमेंट कॉन्क्रीट रोड आहे, शिंतूर ते शिरोड शहापूर आणि आजच मी परभणीमध्ये या रस्त्याचं पूजन केलं, भूमिपूजन, त्यामुळे शिंतूर ते शिरड शहापूर या रस्त्याची पण सुधारणा होणार आहे। विशेषतः NHAI च्या मार्फत पांगरे ते वारंगफाटा इथे 91% काम पूर्ण झालं। जे सद्भावचं काम आहे ते टर्मिनेट झालं आहे, नवीन टेंडर निघाला आहे आणि ते काम लवकरच पूर्ण होईल। लोहा ते वारंगा फाटा हे काम 72% झालेलं आहे आणि वारंगा ते महागाव 78% झालेलं आहे। या कामाची अडचण होती, ते टर्मिनेट केलं आहे आणि त्यामुळे हा रस्ता हा नक्कीच वाशिम आणि हिंगोला जिल्ह्याकरता एक अभिमानाचा विषय राहील। भेंडेगाव येथे रेल्वे उड्डाण पुलाचं बांधकाम हे काम देखील महत्त्वाचं आहे, मी ते आज मंजूर घोषित करतो, मंजुरी देतो त्याला। 75 कोटी रुपयाचा आरओबी त्या ठिकाणी नक्की बांधला जाईल। विशेषतः CRFची पण बरीचशी कामं मंजूर झाली, त्यामध्ये संत नामदेव महाराज